महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन। धुळ्यात रॅली भीमगीतांसह भरगच्च कार्यक्रम। भीमा तुझ्या स्पर्शाने उद्धारली कोटी कुळे असे म्हणत भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 132वी जयंती आज जल्लोषात साजरी करण्यात आली। या निमित्ताने सगळीकडेच वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात आले। शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अनेक मान्यवरांनी या महामानवास विनम्र अभिवादन केले। सकाळपासूनच अभिवादनासाठी गर्दी सुरू होती। यात महापौर प्रतिभा चौधरी, आमदार डॉक्टर फारूक शहा, पोलीस अधीक्षक संजय बारकुंड, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल, उपमहापौर नागसेन बोरसे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रणजितराजे भोसले, मनसेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंतराजे देशमुख, रावसाहेब कदम, अजित राजपूत, दलित नेते एम जी धिवरे, वाल्मिक दामोदर, डॉक्टर बाबा हातेकर, शशी वाघ यांच्यासह समाज बांधवांची मोठी गर्दी उसळली होती। धुळ्यालगत लळींगकुर्णातील लांडोर बंगल्यावर आणि स्टँड जवळच्या गेस्ट हाऊसवर बाबासाहेबांनी मुक्काम केला आहे। त्यांच्या या आठवणींनाही या निमित्ताने उजाळा देण्यात आला। बाबासाहेबांच्या जन्मोत्सवानिमित्त 2 दिवसांपासून कार्यक्रम सुरू आहेत। यात एकता रॅली, मोटारसायकल रॅली, वहीपेन वाटप, भीमगीते आणि रक्तदान शिबिराचा समावेश आहे। प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे। अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी।